शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण शिवप्रभू जगत गुणगान शिवप्रभू जगत गुणगान शिवप्रभू जगत गुणगान ज्या वेळेला महाराष्ट्राच्या छातीवर पाच बेबंदशाया डच पोर्तुगीज इंग्रज आदी आणि निजाम नंगा नाच करीत होते ज्या वेळेला आई बहीण वाटवली जायची देवळं वाटवली जायची अशा काळामध्ये तारखेप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 साल हिंदू सूर्य छत्रपती शिवराय जन्माला आलेला महाराजांचा जन्म झाला तसतशी महाराष्ट्रामध्ये आनंदाची वारी वाहू लागली विठुरायाच्या राऊळामध्ये गजर झाला पुंडलिक वरदा विठुरायाच्या राऊळामध्ये गजर होऊ लागला आई भवानीचे जोगवे गाऊ लागले गोंधळा येई जगदंबे गोंधळा येई अशा काळामध्ये राजा हळूहळू मोठा होऊ लागला राजा रंगायला लागले पाहता पाहता राजे भिंतीला धरून उभे ठाकायला लागले राजांचं बालपण चाललेलं आहे आणि अशा काळामध्ये महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट आहे गनिमांचं सावट आहे गनिम हल्ले करतात आई बहीण वाटवली जाते देवळं वाटवली जातात राजा मोठा होऊ लागला हळूहळू खेळ खेळायला लागलेला तलवार चालवणे भाला फेकणे घोडेस्वारी करणे आणि कालांतराने राजांना आऊसाहेबांच्या संगतीनं बंगलोरी जाण्याचा योग आलेला आणि बंगलोरला गेलेल्या राजानं बंगलोरच्या राजाचं ऐश्वर्य पाहिलं काय महाद्वार आहे महाद्वारामध्ये 2 हौद आहे आणि हौदाच्या बाजूला 2 हत्ती उभे आहे हौदामध्ये अजमेरी अत्तर भरलेला आहे हत्तीच्या सोंडातून येणाऱ्या जाणाऱ्यावरती अत्तराचा फवारा आहे ऐश्वर्य राजा मनी कळवळला माझ्या महाराष्ट्रामध्ये खायला अन्न भेटत नाही प्यायला पाणी वेळेवर नाही गनिम उभ्या पिकांतून घोडी घालतात आई बहीण वाटवली जाते देवळं वाटवली जाते पण असं स्वराज्य निर्माण करेल जिथं नसतील अंतराचे फवारे तर आई बहीण वाटवली जाणार नाही देवळं वाटवली जाणार अंतःकरणात स्फुरलेली प्रेरणा घेऊन राजा महाराष्ट्रात आला सवंगडी जमवले हिसाजी संताजी सूर्याजी तानाजी एक सवंगडी जमवला निरोप धाडला सगळ्यांनी रोहिड्याच्या डोंगरावर यायचा आणि ठरल्याप्रमाणे रोहिड्याच्या डोंगरावर रोहिड्याच्या डोंगरावर जमलं रणधीर हिंदूंची बेडी दूर करण्याला रोहिड्याच्या डोंगरावर रणधीर जमलेल्या राजानं सगळ्यांना महादेवाच्या राऊळात नेलं आणि राऊळात नेल्यानंतर गोल रिंगण करून उभे ठाकले मग राजा बोलायला लागला शिवराज बोलू लागला शिवराज बोलू लागला सांबाच्या शिवार पिंडीला सगळ्यांचे हात पिंडीला आणि राजा बोलता झाला नरकातले किडे नरकात करती मौजेला काय तसले तुम्ही हो झाला आई बहीण देता दुष्टाला आणि म्हणून हिंदवी